विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्तेच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये 8वीच्या सर्व स्कॉलरशिप परीक्षा द्यायला इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. बघा, इंग्रजी अक्षरमाला किंवा इंग्रजी वर्णमाला हा आपला पॉईंट इथं चालू आहे. आता त्याच्यातीलच काही प्रॉब्लेम्स आपण घेणार आहेत. तुम्हाला सांगितलेलं की मी पाठ करायचे, कोणतं पण अक्षर तुम्हाला सांगितलं तर त्याचा नंबर पटकन जमला पाहिजे. आणि आपण असं पण सांगितलेलं की तुमच्या बुद्धिमत्तेची जी प्रश्नपत्रिका आहे, जी तुम्हाला स्कॉलरशिपची शासनाकडून येणारी, त्याच्या प्रत्येक पानावरती वरती अक्षरमाला छापलेली असेल. म्हणून आपल्या फळ्याच्या वरती पण अक्षरमाला आपण छापून टाकलेली आहे. छापून टाकली म्हणजे लिहिलेली आहे. मग बघा, आता त्याच्यावरती आधारित दोन प्रॉब्लेम्स आता आपल्याला बघायचे आहेत, आणि नंतर मग काही अभ्यास तुम्हाला परत सोडवायला दिला जाईल. तर विचार कसा करायचा आहे नेमकं, कारण बुद्धिमत्ता आहे शेवटी, तुमच्या बुद्धीचं कस लागणार आहे इथं. मी किती जरी घेतली गणित, तरी गणित म्हणजे किती जरी असले प्रॉब्लेम्स घेतले तरी तुम्हाला परत नवीनच प्रॉब्लेम तिथं परीक्षेला येणार आहे. त्यावेळेस तुम्ही तुमचं डोकं चालवणं गरजेचं आहे. फक्त आपला सराव जास्तीत जास्त असायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला काही प्रश्न मी पाठवत आहे. हे दोन प्रश्न झाल्यानंतर ते तुम्हाला प्रश्न मिळतील. ओके, आता बघूया, डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. अक्षरमालेत मध्यभागी असलेल्या, आता आपल्या अक्षरमाला किती ह्याची बनलेली आहे, 25 ह्याची. मग मध्यभागी म्हणजे इकडे 12 आणि इकडे 12 सोडून द्यावी लागतील, 24. आणि मधलं जे अक्षर राहील ते कुठलं असणार आहे, तर मध्यभागी असलेलं. मग मध्यभागी असलेलं अक्षर इकडची 12 सोडली आणि इकडची 12 सोडली, तर मध्यभागी असलेलं अक्षर कोणतं येतं, तुमचं यम येत आहे. ओके, म्हणजे मध्यभागी असलेल्या अक्षराच्या, म्हणजे आपल्या डोक्यात आता कोण आलं पाहिजे, यम. एक नवीन कन्सेप्ट आज आपण शिकलो, अक्षरमालेच्या मध्यभागी असलेलं अक्षर कोणतं, यम. पाठच करून टाकायचं. ओके, यम. अक्षराच्या उजवीकडील 9वे, आता ही मी लिहितोय ती डाव्या हाताने लिहितोय, ह्याचा अर्थ इकडची बाजू कोणती बाजू असेल, डावी. इकडची बाजू कोणती असेल, उजवी. आता उजवीकडील 9व्या अक्षराच्या, 9व्या अक्षराकडे जावा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 म्हणजे व्ही येणार. अक्षराच्या डावीकडील 11वे, आता ही बाजू उजवी झाली, इकडे आलो, आता इकडे किती जावं लागेल आपल्याला, 11 घरांनी जावं लागेल. मग 1, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. आणि विचारलं आहेच काय आपल्याला, 11वे अक्षर कोणते, आणि ऑप्शन दिले ते K, L, J आणि I. ह्याचं उत्तर काय असेल, मग नंबर 1चा ऑप्शन K. कसं आलं कळलं का. आता बघा, हीच गणित असं जर तुम्ही मोजत बसलं तर जास्त वेळ लागतोय. ह्याच्यासाठी एक नवीन टेक्निक फास्टमध्ये सोडवायसाठीची कशी लक्षात घेऊ शकता. बघा, दिलेल्या अक्षराच्या मध्यभागी असलेले अक्षर, तुम्हाला माहिती आहे मध्यभागी असलेलं अक्षर यम आहे, यमचा नंबर किती आहे, 13. त्याच्या उजवीकडे जायचं म्हणजे इकडं जायचं आहे तुम्हाला, बरोबर आहे का. म्हणजे उजवीकडील 9वा अक्षर म्हणजे किती झालं, अधिक 9 म्हणजेच किती झालं आहे, 22 झालं. बरोबर आलं का, 22 पैसे तुम्ही फी पशी डायरेक्ट अधिक करून टाकायचं. आणि त्याच्या आता डावीकडे जायचं म्हणजे उलट्या बाजूने जायचं, किती अक्षराने जायचं, 9. मग 22 मधनं किती घालवणार तुम्ही, 9. ओके, आता 22 मधून जर 9 गेले तर किती राहते बघा, आता ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. सॉरी, आपल्याला काय सांगितलं, उजवीकडील 9व्या अक्षर, डावीकडील 11व्या अक्षर सांगितले. म्हणजे महाग आपल्याला किती घरांनी जायचंय, 11 घरांनी जायचंय. म्हणजे 22 वजा 11, 22 वजा 11 किती झालं, 11. म्हणजे तुम्हाला ह्या अक्षरमालेतील 11वं अक्षर हे तुमचं उत्तर असेल. आणि 11वं अक्षर कोणतं आहे, के आहे. बघा काय केलं इथे, 13वं अक्षर सांगितलंय, त्याच्या उजवीकडचं 9वं अक्षर सांगितलंय, उजवीकडचं 13, 9, 22. त्याच्या माघारी 11वं अक्षर सांगितलंय, म्हणजे 22 मधनं मी 11 घालवलं. इकडं माघारी येतोय म्हणून माझा बाकी केली हा. अजून त्याच्या पलीकडचं उजवं सांगितलं असतं तर त्याच्यात अजून अधिकच केलं असतं आपण. आता माघारी डावीकडे यायचं आहे म्हणून आपण वजा 11 केलंय. मग 11 उत्तर आलं, म्हणजेच तुमचं उत्तर असणार आहे 11व्या नंबरचं अक्षर. येत आहे का लक्षात, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. किंवा आपण पहिली जी मेथड सांगितली, मधोमध अक्षर 13व्या कितव 9, 1, 2, 3, 4, 5, 9 माघारिया 11, असं केलं तरी चालेल. पण ही जरी तुम्हाला एकदम क्विक करायचं असेल तर ही टेक्निक तुम्ही फॉलो करू शकताय. शेवटी उत्तर येण्याशी मतलब आहे, आणि कमीत कमी वेळेत यायला पाहिजे. ओके,
त्यानंतर आता बघा हे दुसरं अक्षरमालेत ई नंतर येणाऱ्या 13व्या. ओके, ई लगेच माहीत पाहिजे तुम्हाला. ई ज्योती शब्द आठवते ना, ई ज्योती, ई जे ओ टी वाय, 5, 10, 15, 20, 25. हां, अक्षरमालेत ई मला माहिती किती नंबर लेते, 5. ई किती नंबर लेते, 5. म्हणजे 5 आलं डोक्यात तुमच्या येणाऱ्या 13व्या स्थानावरील. आता 5 नंतर किती म्हणतंय, 13व, म्हणजे कितव्या स्थानावर शिरायचं तुम्हाला डायरेक्ट, 18व्या. कोण आहे बघा, आर आहे, आरला अंडरलाईन करून ठेवा. ओके, ह्या अक्षराच्या डावीकडील म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, आता मागं जायचंय. कितीने मागं जायचंय, 4ने मागं जायचंय. 18 + 4 गेले किती येणार आहे, बरोबर 14. 14वं अक्षर कोणतं असणार आहे तुमचं, यन. पण आपल्याला विचारलंय का चौथं अक्षर कोणतं नाही, आणि डावीकडील चौथे अक्षर यांच्या मध्यभागी येणार, म्हणजे हे आर आणि यन ह्यांच्या मध्यभागी येणारे अक्षर कोणते. आता मध्यभागी येणारे म्हणजे आता बघा, इकडून 1, 2, 3, 1, 2, 3, 3 आहे ती मध्यभागी येणार, म्हणजे कोणतं येणार, 2 नंबरचं. इकडून जरी घेतलं तर ती 2 नंबरला आलं पाहिजे, आणि इकडून जरी घेतलं तर 2 नंबरला, इकडून घेतलं तर 1 आणि 2 पी येतं आहे, इकडून घेतलं तर 1 आणि 2 पी आहे का ऑप्शनमध्ये आहे, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे आपल्याला, पी. आता हे मध्यभागी असलेलं अक्षर कसं शोधायचं असतं, तर त्याच्यासाठी पण एक फॉर्म्युला आहे, आपण सरासरी काढतो त्या पद्धतीनं, 18 + 14/2. मग 18 आणि 14 किती होतंय, 8 × 4 = 32/2. 32/2 म्हणजेच किती, 16. म्हणजे 16वं अक्षर येतं बघा, पी. या पद्धतीने जावा, नाहीतर आपली साधी पद्धत काय, तिघ आहे ती, ह्याच्या यांच्या आरच्या मध्ये किती जण आहे, ती तिघ आहे ती. मग तिघातलं मधलं कोणतं आहे म्हणलं तर दुसरंच येणार ना, 1, 2, 3. तुम्हाला तिघ जणांना ओळीनं उभं केलं, सांगा मध्ये कोण उभं राहिले, म्हणलं तुम्ही काय म्हणणार, 2 नंबरला जी आहे ती मध्ये उभं राहिले. मग आता बघा कसं कसं केलं, अक्षरमालेत ई नंतर येणाऱ्या 13वं अक्षर, मला माहिती होतं ई किती नंबरला आहे, 5 नंबरला आहे. ई नंतर 13वं, म्हणजे 5च्या पुढं अजून 13 घर गेला की 18व्या ह्याच्यापाशी जात आहे. मग 18वं अक्षर कोणतं आहे, आर आहे. त्या अक्षराच्या डावीकडील चौथं म्हणलं, म्हणजे मागं किती नंबरने यायचं तुम्हाला, 4 नंबरने. 4 नंबरने मागं आला की तुम्हाला अक्षर सापडणार यन, आणि त्या दोघांच्या मधोमध असलेलं म्हणजे मध्यभागी असलेलं अक्षर 1, 2, इकडून 1, 2 कोणतं येणार आहे, पी. म्हणून याचं उत्तर काय असेल, पी असेल. अशा पद्धतीचे तुम्हाला प्रॉब्लेम्स काही मी सोडवायला व्हॉट्सअपवरती देतोय. ओके, थँक्यू.